हॅलो फ्रेंड, आज आपण बनवणार आहे भेंडीची भाजी. सो त्यासाठी कढईमध्ये आपण तेल घेऊयात आणि तेल थोडंसं गरम झाल्यावर त्यामध्ये जिरं, मोहरी टाकूया. प्लस त्यासोबत अद्रक लसूणची पेस्ट घालूयात आणि त्याला बरोबर मिक्स करून घेऊ. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकूयात आणि त्याला प्रॉपरली वेल मिक्स करून घेऊ. आणि आपण कांदा पिंकिश होईपर्यंत आपण त्याला तेलात होऊ देऊ. त्यानंतर आपण त्यामध्ये कापलेली भेंडी मिक्स करू. जसं आपण बघत आहे, मी मीडियम साईजची भेंडी कापून घेतलेली आहे आणि ते कांदा आणि लसूण आणि अद्रक पेस्टमध्ये सोडत आहे. आणि त्यानंतर आपण प्रॉपरली मिक्स करून घेऊ. आणि आपण एक भान ठेवू की आपण गॅस लो आचवर ठेवू आणि त्याला प्रॉपरली 1-1 मिनटानंतर मिक्स करत राहू, ज्याने की भेंडी कढईला चिटकणार नाही. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये 2 चम्मच तिखट टाकू, अर्धा चम्मच हळद टाकू, अर्धा चम्मच धनिया पूड टाकू, अर्धा चम्मच आपण जिरं पूड टाकू आणि त्यानंतर चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ घालून घेऊ आणि त्याला प्रॉपरली वेल मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपण त्याला प्रॉपरली मिक्स केल्यानंतर आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकू आणि अशा प्रकारे आपली भेंडीची भाजी बनून तयार आहे. थँक्यू फ्रेंड्स. For such more video, please share, subscribe and like. Thank you so much.